शिवसेना जिल्हाप्रमुख मनीष काळजे यांच्यावर दाखल होणाऱ्या गुन्ह्यासंदर्भात पोलिसांना जाब विचारण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे सचिव तथा सोलापूर संपर्क नेता संजय मशिलकर सोलापुरात आले होते. यावेळी त्यांनी सोलापूर शहर जिल्ह्यातील शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांसमवेत पोलीस आयुक्त एम राजकुमार यांची भेट घेतली. यावेळी त्यांना निवेदन देण्यात आले. शिवसेना सचिव संजय मशिलकर यांनी निवेदनात म्हटले आहे की सोलापूर शिवसेना जिल्हाप्रमुख मनीष काळजे यांच्यावर सतत होत असलेल्या खोट्या गुन्ह्यांच्या संदर्भात मागील 3 महिन्यांमध्ये सतत एकापाठोपाठ एक असे 3 खोटे गुन्हे जाणीवपूर्वक मनीष काळजे यांच्यासारख्या जबाबदार जिल्हाप्रमुखांना राजकारणातून संपवण्यासाठी आणि त्या अगोदरील झालेल्या 2 गुन्ह्यांमध्ये पोलीस चौकशीअंती सबळ पुरावा न मिळाल्यामुळे आपणाकडून ब फायनल करण्यात आल्याचे दिसून आले. अशा खोट्या प्रकारचे गुन्हे यापुढे होऊ नयेत. तरी या संदर्भात जाणून बुजून सोलापूर पोलीस आयुक्त कार्यालय येथे कार्यरत असणारे पोलीस उपायुक्त विजय कबाडे यांना निलंबित करून त्यांची सखोल चौकशी करावी अशी मागणी त्यांनी पोलीस आयुक्तांना दिलेल्या निवेदनात केली आहे. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे लक्ष्मीकांत ठोंगे पाटील, मनोज शेजवाळ, महेश साठे, सतीश तपकाळ, संजय देशमुख, चरणराज चौरे, राजीव बाबर, नंदकुमार मोरे, समाधान दास, कल्पना स्वामी, समीर शेख, मुक्ता खंदारे, जस्मिन पठाण, दादासाहेब पवार, सैफन पटेल यांच्यासह शिवसेनेचे शहर जिल्हा पदाधिकारी आणि युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. ताज्या बातम्या पाहण्यासाठी प्राईम महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.